नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता 8वी प्रथम सत्र परीक्षा विषय इतिहास नागरिकशास्त्र. एकूण 1.5 तास आपल्यासाठी यामध्ये वेळ असणार आहे आणि एकूण 30 गुणांचा आपला हा पेपर असणार आहे. यामध्ये इतिहास आणि नागरिकशास्त्र 30 गुणांचा पेपर, तसेच भूगोल आपला 20 गुणांचा पेपर हा आपला वेगळा असणार आहे. यामध्ये आपण प्रश्न आणि उत्तरे दोन्ही पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचं आहे. यामध्ये प्रश्न क्रमांक 1, रिकाम्या जागे कंसातील योग्य पर्याय निवडून खालील विधाने पुन्हा लिहा. एकूण 3 गुणांसाठी आपल्याला ही विधाने दिलेले आहेत. त्यामधील एक आहे, औद्योगिक क्रांतीला प्रारंभ डॅशमध्ये झाला, तर इंग्लंड, फ्रान्स, इटली आणि पोर्तुगाल. तर याचं योग्य उत्तर आहे इंग्लंडमध्ये झाला. तर औद्योगिक क्रांतीला प्रारंभ इंग्लंडमध्ये झाला. यानंतर 2, शेतकऱ्यांनी डॅश जिल्ह्यात सारबंदीची चळवळ सुरू केली, तर गोरखपूर, खेडा, सोलापूर आणि अमरावती. तर उत्तर खेडा. तर शेतकऱ्यांनी खेडा जिल्ह्यात सारबंदीची चळवळ सुरू केली. यानंतर यामध्ये 3, राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन डॅश येथे भरवण्यात आले, तर पुणे, मुंबई, कोलकाता आणि लखनऊ. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच मुंबई. तर राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन मुंबई येथे भरविण्यात आले. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करायचं आहे आणि हो अशाच नवीन व्हिडिओसाठी चॅनललाही सबस्क्राईब करायचं आहे. यामध्ये प्रश्न क्रमांक 1 व त्यामधील 2 योग्य जोड्या जुळवायच्या आहेत. एकूण 3 गुणांसाठी आपल्याला इथे विचारण्यात आलेला प्रश्न आहे. यामध्ये अ गट दिलेला आहे, तसेच यामध्ये ब गटही दिलेला आहे. यामध्ये 1 आहे, दादोबा पांडुरंग तरखडकर परमहंस सभा. 2, राजा राममोहन राय ब्रह्मो समाज. 3, महात्मा ज्योतिराव फुले सत्यशोधक समाज. तर अशी यांची ही उत्तरे येणार आहेत. यानंतर प्रश्न क्रमांक 2, यामधील अ खालील प्रश्नांची एका वाक्यात आपल्याला उत्तरे लिहायची आहेत. एकूण 4 गुणांसाठी. यामध्ये 1 आहे, जालियनवाला बागेत गोळीबाराचा आदेश देणारा अधिकारी कोण होता. आणि 2 आहे, इतिहासाच्या भौतिक साधनामध्ये कोणती साधने ही येतात. तर याचं उत्तर 1 आहे, जालियनवाला बागेत गोळीबाराचा आदेश देणारा अधिकारी कोण होता. उत्तर, जालियनवाला बागेत जनरल डायर. कोण होता? तर जनरल डायर या अधिकाऱ्याने गोळीबाराचा आदेश दिला. आणि 2, इतिहासाची भौतिक साधनामध्ये कोणती साधने येतात. तर उत्तर, इतिहासाच्या भौतिक साधनामध्ये विविध वस्तू पुतळे आणि पदके इत्यादी साधने काय होतात, तर ही येतात. यानंतर यामध्ये 3, दुहेरी राजव्यवस्था म्हणजे काय. तर उत्तर, महसूल गोळा करण्याचे काम कंपनीने हाती घेतले, तर शांतता व सुव्यवस्था राखण्याचे काम बंगालच्या नवाबाकडे ठेवले. यालाच दुहेरी राजव्यवस्था असे म्हटले जाते. यानंतर यामध्ये ब पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. कोणते? यामध्ये 3 सकारण स्पष्ट करायचे आहेत. पहिलं आहे, प्लासीच्या लढाईत सिराज उद्दोलाचा पराभव झाला. 2 आहे, हिंदू व मुस्लिम सैनिकांमध्ये असंतोष निर्माण झाला. 3, भारतीय सभेत राष्ट्रीय सभेत 2 गट तयार झाले. आणि 4, गांधीजींनी असहकार चळवळ स्थगित केली. तर याचे उत्तरे 1, प्लासीच्या लढाईत सिराज उद्दोलाचा पराभव झाला. कारण? उत्तर, बंगालचा नवाब सिराज उद्दोला याने इंग्रजांची कोलकात्याची वखार काबीज केल्यामुळे इंग्रजांमध्ये असंतोष निर्माण झाला. 2, नवाबाचा सेनापती मीर जाफर याला नवाब पदाचे आमिष दाखवून रॉबर्ट क्लाईव्हने त्याला आपल्या बाजूने वळविले. आणि 3, इसवी सन 1757 इंग्रजांनी नवाबावर चाल केली. दोन्ही सैनिकांमध्ये प्लासी येथे गाठ पडली. आणि 4, आधी ठरल्याप्रमाणे मीर जाफरच्या नेतृत्वाखाली नवाबाच्या लष्करात युद्ध न उतरल्यामुळे सिराज उद्दोलाचा प्लासीच्या लढाईत पराभव झाला. यानंतर यामध्ये 2, हिंदी व मुस्लिम सैनिकांमध्ये असंतोष का निर्माण झाला. तर उत्तर, यामध्ये 1,
ब्रिटिशांनी 1856 साली हिंदी सैनिकांना लांब पल्ल्याच्या एनफील्ड बंदुका दिल्या. 2, या बंदुकातील कारतुसांवरील आवरण दाताने दोडावे लागे. 3, या आवरणाला गायीची व डुकराची चरबी लावलेली असल्याची बातमी हिंदी सैनिकांमध्ये पसरली. आणि 4, गायी हिंदूंना पवित्र तर डुक्कर हे मुसलमानांना निषिद्ध असल्याने हिंदू व मुस्लिम सैनिकांच्या धार्मिक भावना दुखावण्या गेल्या व त्यामुळे सैनिकांमध्ये असंतोष निर्माण झाला. यानंतर राष्ट्रीय सभेमध्ये 2 गट तयार झाले. तर यामध्ये उत्तर पहिला, राष्ट्रीय सभेच्या स्थापनेनंतर पहिल्या दशकात तिचे कार्य संतगतीने चालू होते, त्यांचा सनशिद्ध मार्गावर विश्वास होता. 2, स्वातंत्र्यासाठी सरकारविरुद्ध संघर्ष अधिक तीव्र केला पाहिजे असे काही नेत्यांना वाटू लागले. 3, राष्ट्रीय सभेची उद्दिष्टे आणि चळवळीचा सनदशीर मार्ग याबाबत एकमत असले तरी कार्यपद्धतीत मतभेद होऊ लागले. आणि 4, शांततेचा सनदशीर मार्गाचा पुरस्कार करणारे ते मवाळवादी आणि तीव्र संघर्षाचा आग्रह धरणारे ते जहालवादी असे 2 गट यामध्ये निर्माण झाले. यानंतर प्रश्न क्रमांक 3, यामध्ये खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहायची आहेत. फक्त 2 जे की 4 गुणांसाठी आपल्याला विचारलेले आहेत. तर यामध्ये पहिलं आहे, गांधीजींनी मिठाचा कायदा मोडून देशभर सत्याग्रह करण्याचे का ठरविले. यानंतर 2, श्राव्य साधनांविषयी माहिती लिहा. आणि 3, 1857 स्वातंत्र्य लढ्यात भारतीयांना अपयश का आले. तर उत्तर यामध्ये पहिलं, गांधीजींनी मिठाचा कायदा मोडून देशभर सत्याग्रह करण्याचे ठरविले. 1, सविनय कायदेभंग चळवळ सुरू करण्याबरोबर गांधीजींनी सरकारकडे मिठावरील कर रद्द करून मीठ बनवण्याची सरकारची मक्तेदारी रद्द करण्याची मागणी केली. 2, मीठ सामान्य जनतेच्या आहारातील महत्त्वाचा घटक असल्याने अशा जीवनावश्यक वस्तूवर कर लादणे अन्यायकारक होते. आणि 3, मिठाचा सत्याग्रह प्रतिकात्मक असून सरकारच्या जुलमी व अन्यायकारक कायदे रद्द करण्याची मागणी केली. तसेच 4, सरकारने गांधीजींच्या मागण्या फेटाळून लावल्या. यामुळे गांधी त्यांनी मिठाचा कायदा मोडून देशभर सत्याग्रह करण्याचे ठरविले. यानंतर 2, श्राव्य साधनांविषयी माहिती लिहा. उत्तर, ध्वनी मुद्रितांचा समावेश श्राव्य साधनात होतो. ध्वनिमुद्रित कलेचा शोध लागल्यानंतर ही साधने इतिहासाच्या अभ्यासासाठी महत्त्वाची ठरली. 2, उत्तमोत्तम गायकांची गीते, संगीते, विद्वानांची व्याख्याने आणि ऐतिहासिक नेत्यांची भाषणे ध्वनिमुद्रित झालेली आहेत. आणि 3, रवींद्रनाथ टागोर यांनी गायलेले जनगणमन हे आपले राष्ट्रगीत सुभाषचंद्र बोस, महात्मा गांधी यांची नेत्यांची भाषणे ध्वनिमुद्रित झालेली आहेत. त्याचप्रमाणे 4, या श्राव्य साधनातून इतिहास अभ्यासकांना तत्कालीन सामाजिक, सांस्कृतिक, वैचारिक आणि शैक्षणिक इतिहासाची माहिती मिळते. यानंतर नागरिकशास्त्र यामध्ये प्रश्न क्रमांक 4, अ, योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहायचे आहेत, जे की एकूण 3 गुणांसाठी विचारलेले आहे. यामध्ये पहिलं आहे, लोकसभेवर डॅश पद्धतीने उमेदवार निवडून पाठवले जातात. तर भौगोलिक मतदारसंघ, धार्मिक मतदारसंघ, प्रभागशीर प्रतिनिधित्व पद्धत. तर उत्तर, भौगोलिक मतदार संघ. यानंतर 2, मंत्रिमंडळाचे नेतृत्व प्रधानमंत्री करतात. 3, इंग्लंडची पार्लमेंट डॅश झालेली संस्था. तर कायद्याने, उत्क्रांत ठरावाने. तर उत्तर, उत्क्रांत ठरावाने. इंग्लंडची पार्लमेंट उत्क्रांत ठरावाने झालेली संस्था. यानंतर ब, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. पहिलं, लोकसभेच्या व राज्यसभेच्या सदस्यांना कोणत्या नावाने ओळखतात. 2, भारताच्या संरक्षण दलाचा सर्वोच्च प्रमुख कोण. आणि 3, संविधानाचे प्रकार कोणते. 1, लोकसभा व राज्यसभेच्या सदस्यांना कोणत्या नावाने ओळखतात. तर उत्तर, लोकसभा व राज्यसभेच्या सदस्यांना खासदार या नावाने ओळखतात. आणि 2, भारताच्या संरक्षण दलाचा प्रमुख कोण. तर उत्तर, राष्ट्रीय भारताच्या संरक्षण दलाचे प्रमुख असतात. कोण असतात? तर राष्ट्रपती हे असतात. यानंतर 3, तर संविधानाचे विविध प्रकार कोणते. 1 आहे लिखित संविधान, 2 आहे अलिखित संविधान. तर हे संविधानाचे प्रकार मानले जातात. यानंतर प्रश्न क्रमांक 5, तर पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे आपल्याला लिहायची आहे, जे की एकूण फक्त 2 लिहायचे आहेत, 4 गुणांसाठी विचारलेले आहे. यामध्ये पहिलं आहे,
मंत्रिमंडळाचे कार्य स्पष्ट करा. 2 लोकसभेचे सदस्य कसे निवडले जातात. आणि 3 जबाबदार शासन पद्धती म्हणजे काय. उत्तर, मंत्रिमंडळाचे कार्य स्पष्ट करायचे आहेत. यामध्ये 1 आहे, मंत्रिमंडळ कायद्यांच्या निर्मितीसाठी पुढाकार घेऊन त्याचे प्रस्ताव तयार करते. 2 मंत्रिमंडळ प्रस्तावावर चर्चा करून ते संसदेत मांडण्याचे कार्य करते. आणि 3 शिक्षण, शेती अशा विविध विषयांवर मंत्रिमंडळ आपले धोरण निश्चित करून ते संसदेत मांडते व संसदेची मान्यता मिळवून घेण्याचा प्रस्ताव करते. तसेच 4 निश्चित झालेल्या व संसदेने मंजूर केलेल्या धोरणाची अंमलबजावणी करते. यानंतर 2 लोकसभेचे सदस्य कसे निवडले जातात. उत्तर, लोकसभेची सदस्य संख्या जास्तीत जास्त 552 इतकी असते. 2 दर 5 वर्षांनी सार्वत्रिक निवडणुका होऊन जनतेकडून लोकसभेचे सदस्य निवडून येतात. 3 देशातील सर्व समाज घटकांना प्रतिनिधित्व मिळावे म्हणून अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती यांच्यासाठी काही जागा राखून ठेवल्या असतात. आणि 4 लोकसभेत अँग्लो इंडियन समाजाने पुरेसे प्रतिनिधित्व नसल्यास त्या समाजाच्या 2 प्रतिनिधींना राष्ट्रपतींकडून नेमणूक केली जाते. 3 जबाबदार शासन पद्धती म्हणजे काय. उत्तर, 1 ज्या शासन पद्धतीत कार्यकारी मंडळ आपल्या कामाबाबत कायदेमंडळाला जबाबदार असते त्या पद्धतीला जबाबदार शासन पद्धती असे म्हणतात. 2 या पद्धतीत कायदेमंडळाला विश्वासात घेऊन मंत्रिमंडळ राज्यकारभार करावा लागतो. आणि 3 प्रत्येक मंत्री आपल्या खात्याचे निर्णय घेत असला तरी तो संपूर्ण मंत्रिमंडळाचा निर्णय मानला जातो. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचं आहे. आणि हो, आपण जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.